गाय हा? बघलंच नाही सिरियल काल रात्री? नुसती ऐकले रे, आत्ता बघते. म्हणजे तुमका गिराक नको? काल किचन मध्ये असताना फक्त ऐकलंय, आता बघूक नको? अहो काय आहे ती सिरियल मध्ये, येऊन जाऊन सगळ्यांची स्टोरी एकच. चिमरावता गाय हा या सिरियलचे 2000 तरी एपिसोड झाले असतील ना? हा. सुरुवातीच्या एपिसोडचा सोड, मागच्या महिन्यात काय झालं ता तरी तुका आठवता काय? तेव्हा बेबी आत्याचं लगीन होता. बेबी आत्याचं लगीन? मेला तुझी सख्खी आत्या, थंय 10 दिवस गेलो ना आपण. हा. आत्ता बघते तुझ्या लग्नात किती दिवस येत आता. गाय हे लोक गुलगुलू बोलूक लागले, यांचा पटना नव्हता ना? आधी पटत नव्हता रे, पण आता पटाक लागला. कधीपासून? अरे जेव्हापासून तिका कळला ना की ती याची बहीण असा, तेव्हापासून. ह्या कधी झाला? कधी आला काय विचारतं? ती बघ, ती जाडीबाई दिसताना हा. तिने हिच्या जन्माच्या वेळी हिका हॉस्पिटलच्या खाटेवर उचलून स्वतःच्या घरात घेऊन गेला आणि स्वतःची मुलगी म्हणून ठेवून घेतल्या. त्या तुका कधी कळला? त्या फ्लॅशबॅक वगैरे काय म्हणतात ना, त्यात दाखवल्यानी परवा. काय? बाकी सिरियल एकदम बरी आहे. हा. आणि त्यात ती नेहा ना, ती तर एक नंबर. मी काय इंस्टाग्राम वरती फॉलो करतय. पण तिचा आणि तो विलन ना, त्याच्या धाकट्या भावाचा लफडा चालू असा. सिरियल मध्ये? मेल्या सिरियल मध्ये नाही, खऱ्या आयुष्यात. खऱ्या आयुष्यात? हा. तुका कसं कळलं गो? युट्यूब बघताय मी, त्याच्यावर सगळं दाखवतात. किती कोणाची लफडी असत, किती कोणाक पोरा असत, कोणाक किती पगार असा. आणि तुका माहिता ती मेन आहे ना, मेन तिका दिवसाक 2 लाख रुपये मिळतात. 2 लाख? मगे मराठी सिरियल मध्ये? मगे उगाच नाही, सिरियल मध्ये प्रत्येक महिन्यात नवीन नवीन गाडी घेत, नवीन नवीन साडी घेत. मेल्या आमकाच कधी ती सिरियल मध्ये साडी गावणार नाही. खैना घेत असतील रे नवीन साडी ती. ऍड लागली, आता चॅनल बदलला. हा बदलतंय. माझ्या नवऱ्याची सोबत किती लावलंस? आता ही सिरियल बघूक नको? त्यांना कसे पैसे गावतले? अगो पण तुका माहिता, आम्ही घरात बसून सिरियली बघताव ना, म्हणून त्यांची पोटा भरतात. हे आहे ह्या सगळा जे काय चालला ना, तर तिच्या स्वप्नातच चाललेला. माका माहित रे, एवढा लवकर कसं तिका खरा प्रेम मिळात? माहित आहे ना तुका? अगं हे सिरियल वाले ना तास तास दाखवित राहतात, तास तास पाणी होतीत राहतात आणि तास तास सिरियल खेचीत राहतात ना. मगे त्यांची सिरियल नको चालाक, त्यांना पैसे कसे गावतले? सिरियल संपली, आता बदलला. नाही थांब जरा, अजून अर्धा तास असा. आज त्यांचा महा एपिसोड असा.